नमस्कार. आज मी तुम्हाला तांदूळ भिजत घालून त्याच्यापासून पीठ तयार करून घावणे कसे बनवायचे ते दाखवते. आता मी पहिले हे तांदूळ अर्धा किलो तांदूळ घेतले. ते 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून. आता आपण हे तांदूळ 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. आता याच्यामध्ये तांदूळ बुडतील एवढे पाणी ओतून तांदूळ बुडतील एवढे पाणी ओतून 5 ते 6 तासासाठी भिजत ठेवूया. नंतर मिक्सरमध्ये वाटून काढताना मी तुम्हाला दाखवते. आपले तांदूळ भिजत ठेवलेले बघूया भिजले. 6 तासानंतर भिजले. त्याचा पण तांदूळ तयार आहे. मिक्सरच्या भांड्यात घालून त्याची पेस्ट तयार आहे. आपली पेस्ट वाटून तयार आहे. तुम्हाला असे सर्व तांदूळ मी वाटून घेते. नंतर तुम्हाला आता मी इथे वाटून घेतलेली तांदळाची पेस्ट थोडीशी घट्टसर वाटते म्हणून थोडं पाणी घालून पेस्ट थोडी पातळ करून घेते. आता त्याच्यामध्ये मी 2 वाट्या पाणी मिक्स करून बॅटर पातळ करून घेतले. हे बघा हे बॅटर आपलं घावणे करण्याइतकं तयार झालं. त्याच्यामध्ये मी 1 चमचा मीठ टाकून घेते. 1 चमचा थोडंसं वरती मीठ टाकून घेते स्वादानुसार. मी गॅसवरती नॉनस्टिक पॅन आहे ते गॅसवरती ठेवले गरम करण्यासाठी. मीडियम गॅसवर ते गरम झालं की पॅन गरम झाला की तेल लावण्यासाठी मी असा कट करून कांदा घेतला. आता आपलं पॅन गरम झालंय. त्याला तेल लावून आपलं तेल लावून झालंय. आपलं बॅटर परत एकदा असं मिक्स जोडून घ्यायचं. वाटीच्या सहाय्याने आणि अर्धा मिनिटासाठी झाकण ठेवून वाफ करून घ्यायची. अर्धा मिनिट झालंय. चमच्याच्या साहाय्याने घावणा आपला पलटून घ्यायचा. परत झाकण न ठेवता अर्धा मिनिट शेकून घ्यायचं. आता आपला दुसऱ्या बाजूने पण अर्धा मिनिट घावणा शेकून झालाय. अशा प्रकारे आपला हा पहिला घावणा मऊसूत लुसलुशीत तयार झाला. असेच मी तुम्हाला अजून 2 घावणे करून दाखवते. झाकण ठेवल्यानंतर घावणा घालताना थोडी मीडियम गॅस ठेवायची. घावणा घालून झाला का थोडी
फास्ट करायचं. आता आपला अर्धा मिनिट झाले घावना परतून घेऊ. दुसऱ्या बाजूने पलटी केल्यानंतर झाकण ठेवायचं नाही, खुल्लाच ठेवून त्याला अर्धा मिनिट शेकून घ्यायचं. आणि घावणे करताना मेन म्हणजे तांदूळ जुना पाहिजे, म्हणजे घावणा चिकटत. आपला दुसरा घावणा तयार. झाकण काढून बघते, घावणा तयार आहे. दुसऱ्या बाजूने पलटी करते. अशा प्रकारे सर्व घावणे करून घेते, नंतर तुम्हाला मी दाखवते. मऊ लुसलुसीत घावणे तयार आहे ओल्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर. आपण झटपट सकाळच्या नाश्त्याला करू शकतो.